सर आता काँग्रेसचे जे 8 आमदार बीजेपी मध्ये आले, कसे बघता तुम्ही? नाही, असं आहे की बीजेपी बद्दल एक प्रचंड असं अट्रॅक्शन संपूर्ण भारतामध्ये आहे आणि विशेषतः जे निर्णय घेतले जात आहेत ते देशाच्या हिताचे असल्यामुळे अनेक लोक ही बीजेपीकडे आकर्षित झालेली आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये आम्ही बीजेपीमध्ये सामील झालेलो नाही. आम्ही शिवसेना आहोत आणि जी युती बाळासाहेबांनी 25 वर्षापूर्वी केलेली होती त्या युतीच्या बरोबर आम्ही राहतो, शिवसेना म्हणून राहतो. हे महाराष्ट्रामधला आणि गोव्यामधला फरक आहे. इथली लोक ही काँग्रेस सोडून बीजेपी मध्ये सामील झाली. आमच्याकडे मात्र इलेक्शन हे शिवसेना भाजप युती म्हणून लढवलं गेलं. लोकांनी त्यांना मतदान दिलेलं होतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जनतेने पराभूत केलेलं होतं. असं असताना सुद्धा त्यांना पुन्हा सत्तेमध्ये आणणं हा लोकमताचा अनादर होता आणि त्याच्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला ज्याला शिवसेनेने सत्तेवरून खाली उतरले याच्याबद्दल आनंदाची एक प्रचंड लाट ही महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आहे. गोव्यामध्ये ऑलरेडी भाजपचं सरकार होतं, परंतु महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार नव्हतं. परंतु भाजपची संख्या जास्त असतानाही त्यांनी शिवसेनेला मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे. जर पूर्वी सुद्धा त्यांच्याशी बोललं गेलं असतं तर कदाचित 5 वर्षापूर्वी सुद्धा हे मुख्यमंत्रीपद त्यांना मिळू शकलं असतं. पण आपणच जर पहिल्याच दिवशी असं स्टेटमेंट काढलं की आमच्यासाठी सर्वांचे दरवाजे खुले आहेत, मग त्याचा काय अर्थ निघतो?